नमस्ते। आज मी माझ्यासाठी डाळ करते आहे। आज पप्पूसाठी मच्छीवाली आली होती, मच्छी घेतली आहे। तुम्ही म्हणाल मी माझ्यासाठी काय करते, तर मी माझ्यासाठी तुम्हाला झटपट मी मसूरची डाळ करून दाखवते। मसूरची डाळ, टोमॅटो आणि बटाटा हे तुम्हाला झटपट करून दाखवते। त्याच्यासाठी बघा झटपट डाळीचे साहित्य बघा। हा एक मोठा कांदा, लसूणच्या पाकळ्या 7-8 घ्यायचे, खोबरं ओलं घ्यायचं, कोथिंबीर आणि हे आपले नेहमीचे मसाले, लाल मिरची पावडर, आपला घरातला मसाला। आता मसाल्याची तुम्ही रेसिपी बघितली आहे ना, तो घरातला मसाला घेतलाय। हळद आणि गरम मसाला हे घेतलाय। आपल्याला जेवढे पाहिजे ना तेवढे आपण टाकायचे, म्हणजे आपण 4 माणसं असाल तर डाळ जास्त असेल तर मसाले जास्त वाढवायचे। आणि इथे एक टोमॅटो घेतलाय मोठा, ही डाळ घेतले अर्धा वाटी, आणि 2-3 बटाटे छोटी छोटी होती ना, 3 बटाटे घेतले कापून, साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले। आता इथे मी कुकर ठेवलाय आणि ते एका बाजूला आहे ना भात ठेवलाय। म्हणजे कसं माहितीये का, हे सर्व मच्छीचा प्रकार असला ना की पहिला मी माझं करून घेते। हा, आता इथे मी तेल तापायला ठेवलाय कुकरला, त्याच्यामध्ये लसूण टाकते। आता इथे मी लसूण फ्राय करायला टाकली आहे। लसूण चांगली लाल झाली ना की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा। भाताला इथे कड येतोय बघा। भाताला कड यायला लागला ना की जरा त्याच्यामध्ये टाविलटा फिरवायचा, म्हणजे चांगली उकळी येते। आता त्याच्यात कांदा फ्राय होऊ दे जरा, कांदा फ्राय व्हायला पाहिजे। कांदा थोडा फ्राय होऊ दे, नरम होऊ दे जरा। आणि इथे बघा आपला पाईप, पाण्याचा पाईप असं सोडला जातो 5-5 मिनिटात। ह्याचे 5 मिनिटं झालेली आहेत। आता हाच पाणी ह्याच्यात सोडायचं। मग त्यानंतर सर्व राऊंड झालेत बघा। साला टाकून झाला, रे झाला, ग झाला, म झाला, प ची बारी आता, ध, मग नी, आणि मग साला पण झालेला आहे। आणि हा तुम्हाला खड्डा दाखवतो बघा, पूर्ण पाणी आटून गेलं बघा। आता इकडे मला मसाले टाकायचे। आता काय टाकायचं? मसाले टाकायचे। आता इथे कांदा फ्राय झालाय, म्हणजे जास्त नाही फ्राय करायचा, कारण तो डाळी बरोबर आहे ना कांदा शिजून येईल। आता त्याच्यामध्ये हे मसाले टाकते, सर्व मसाले टाकायचे आणि मसाले कांद्यामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे। आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकले। आता गॅस थोडा बारीक करायचा आणि सगळं आहे ना साहित्य टाकायचं खाली घेऊन। असं कुकरला लावत असला तर खाली घेऊन असं सगळं टाकायचं। म्हणजे रेसिपी एकदम झटपट, एकदम झटपट। बटाटी टाकली आपण, डाळीत चांगलं पाणी असेल ना तर आपण पाण्यासोबत डाळ टाकली तरी चालेल अशी। कारण फ्रेश पाणी घेतलं होतं ना, ते धुवून, स्वच्छ धुवून चांगलं पाणी घ्यायचं। ते झालं, डाळ गेली, बटाटा गेला, आता टोमॅटो, आता खोबरं, म्हणजे झालं। भांडे तर खाली झाले, सर्व टाकलं। झटपट, ह्याला झटपट बोलतात, वाटप नाही काय नाही। आता ढवळायचं। आणि असं आपण गॅसच्या खाली का घेतलं, म्हणजे हा प्रश्न, म्हणजे वर टाकायला आपल्याला भारी पडतो ना, कधी कधी वर उंच असतो ना कुकर, आणि उलटू पण शकतो कधी कधी, सांगू शकतो। आता त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं। आता मी कसं माझ्यापुरती थपथपीत करते, हे बघ असं टाकायचं पाणी, कारण पप्पूला तर मच्छी आहे, पप्पूची मज्जा आहे। आता काय बोलणार, पप्पूची मज्जा आहे। आता मीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं। तिकडे भात होते, इकडे डाळ झाली। डाळ झाली। आता कुकरला लावून किती शिट्ट्या? मीठ टाकल्यावर पण थोडा ढवळून घ्यायचा, त्याला काही वेळ नाही लागत, 3 शिट्ट्यामध्ये पण शिजते। ह्याला कड नाही काढायचं आपण? नाही, हे शिजणार आता लगेच 3 शिट्ट्यानंतर। 3 शिट्ट्या झाले की शिजणार। आता इथे आपला भात पण बघूया। भात अजून शिजायचा आहे, असं आतमध्ये सफेद दाणे दिसले ना की भात शिजायचा आहे। आता इथे बघा 5-10 मिनिटं ह्याची झालेली आहेत। नमस्ते। आता मी कोळंबी घेतलेली आहे, त्या तुम्हाला आहे ना कोळंबीचं एकदम गावच्या पद्धतीने मी करून दाखवते, वाटप टाकून। आता इथे मी कोळंबी सोलून घेतली आहे, पप्पू येईपर्यंत माझी सोलून झाली।
आता हे 2-3 तुम्हाला सोलून दाखवते. ही जरा ना छोटी आहेत कोलंबी. पाऊस गडगडतोय. हे आहे ना त्याच्या पोटातलं, त्याचं पोटातलं हे काढून टाकायचं असं वडून. पोटातला धागा ना तो, धागा काढून टाकायचा वडून असा. आणि असे सर्व साफ करून अशी सर्व. आणि मी प्रत्येक टायमाला समजा कधी मी दाखवत नाही ना तुम्हाला कोलंबी साफ करताना, कारण पप्पू वेळेवर नसतो ना, मग मी कोलंबी साफ करून ठेवते खराब होईल म्हणून. पण कोलंबी साफ करता नाही ना मी धागे काढते, पहिल्यापासूनच काढते धागे. त्याच्या पोटातले असे धागे काढून टाकायचे असे वडून, असे निघतात बघा. आता इथे कोलंबी सोलून झाली आहे बघा. कोलंबी किती बघा आली, आणि सालं बघा त्याची किती दिसताना, किती दिसतात, भरपूर दिसतात. पण सोलून झाल्यावर हे बघा अशी मुठभर येतात. आता त्याच्यासाठी मसाला घेतले. हा आपला घरगुती मसाला, आपला आता दळलेला आहे ना मसाला, आता आपली मसाल्याची रेसिपी गेलेली आहे तो मसाला. हळद घेतली थोडीशी, आणि गरम मसाला घ्यायचा. म्हणजे आपलं जसं हे साहित्य असेल ना त्या पद्धतीने मसाले काढायचे. आणि ते एक बटाटा टाकला. आता कोलंबी थोडी आहे ना, मग 2 टायमाला पुरायला पाहिजे ना पप्पूला, म्हणून त्याच्यामध्ये एक बटाटा घेतलाय कापून साल काढून, एक टोमॅटो घेतलाय मोठा. आणि आपल्याला इथे मसाला आता वाटपाचं बनवायचं आहे. इथे कांदा आणि खोबरा भाजून घेतलाय, आणि त्याच्यामध्ये आता ही लसूण घेतली आणि कोथिंबीर, हे आपल्याला वाटण करायचं आहे. आपल्याला गावच्या पद्धतीने वाटणाचं करायचं असेल तर असं करायचं. आता हे मी पहिलं वाटून घेते. आता इथे मी मसाला वाटून घेते. आपण गावाला आहे ना, म्हणून चुलीवरच करते, तुला पण टेस्ट चांगली लागेल. खरं मस्त लागतं, चव एकदम भारी लागते. तेच ना. आता आपण चुलीजवळ करूया. इथे बघा आपली चूल पण पेटली आहे. चूल पेटली. आता तेल टाकते. आता मी तेलामध्ये लसूण टाकते. आता याच्यामध्ये सर्व मसाले टाकले, वाटण टाकला, आणि आपलं गरम मसाला, हळद आणि मिरची पावडर, आपला घरातला मसाला आहे ना तो सगळा टाकला. चुलीवरती कसं होतं, कधी कधी आग वाढली ना, आग वाढली की त्याच्या म्हणजे पेटते पण अशी फोडणी देताना पटापट करावे लागते आपल्याला. पटापट नाही, आग कमी करायची. आता त्याच्यामध्ये ही बटाटी टाकते. तुला ढगांचा आवाज येतोय काय? बघ आवाज करतात आहे, गडगड गडगड. आता ऊन होता, लगेच ऊन गेला. आता त्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतलाय तो टाकते. एक बटाटा कच्चा आहे ना आपला? हा बटाटा कच्चा आहे. बटाटा टोमॅटोची भाजी झाली. हा, ही आता बटाटा टोमॅटोची भाजी झाली. तर त्याच्यामध्ये ही कोलंबी टाकते. रेसिपी बघायला गेली की सर्व इझी आहे. रेसिपी इझी आहे, इझी करायला, फक्त माहिती पाहिजे काय टाकायचं एवढं माहिती पाहिजे. आता त्याच्यामध्ये कोकम टाकते. या कोकमामुळे मी सांगतोय, टेस्टिंगचा एक्सपिरियन्स, कोकमामुळे खूप छान चव येते. खूप छान चव येते. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. जरा ढवळून घेते पहिलं. लाकडं आहे ना पाठी पाठी पेटतात. आता याच्यामध्ये आपलं सर्व सामान टाकून झालेलं आहे बघा. आता त्याच्यात हे वाटपाचं पाणी आहे ना ते टाकायचं, कारण आपल्याला बटाटे शिजायची आहे. आता शिजायचे म्हणून थोडं आपण जास्तच पाणी टाकायचं. कलर छान आला ना त्याला? कलर आलाय छान. आता झाकण ठेवते त्याच्यावरती. आम्ही चुलीवरती झाकण मारत नाही, ठेवतो. चुलीवरती मारत नाही, ठेवते. आता मी तुम्हाला आता तुम्ही मला एक प्रश्न विचाराल की तुम्ही कोकम पण टाकला आणि टोमॅटो पण टाकला, असा प्रश्न. पण टोमॅटो कसा, टोमॅटोला एवढा आंबटपणा नसतो ना, तो कसा भाजी सारखा असतो, म्हणून त्याच्यात मी. आणि कोकम कसा टेस्टीला चांगला असतो. म्हणजे एक प्रकार ती कोलंबी आहे ना, मच्छीचा प्रकार आहे ना, आणि आपण गावाला बनवतो म्हटल्यावर त्याच्यामध्ये कोकम टाकतात. कोकमानी टेस्ट येते चांगली, आंबट गोड असं लागतो. त्याच्यामध्ये कोकमा, आपल्याकडे कोकमा असते तर आपण कोकमा पण टाकायची.
आता याला किती वेळ? आता बटाटा शिजेपर्यंत. बटाटा शिजला की हा समज झाला. बटाटा शिजला की झालं. झालं. आता इथे मी भात घेतलेला आहे, आता चपाती घेतो. आता आपल्या ताटामध्ये फक्त आपली रेसिपी राहिलेली आहे. आता इथे कड आलाय दाखवते. चांगला गदगदलाय, मासे चांगले गदगदले आहेत. कोलंबी हे बघ, कोलंबीला बुडबुडे आलेत. हा, इथे मी ताटात ताट ठेवलाय. बुडबुडेवाले कोलंबी. हा हा हा, हे बघ कशी झाली मस्त. बटाटा शिजला का बघ आपला? बटाटा शिजलाय आता चांगला. आता तुला मी टेस्ट करायला देते. आता या बटाट्याला पण कोलंबीची चव आली असेल आता. हा, बटाट्याला पण आली. चला आता वाढायला घ्या. टोप तर खाली तरी उतरून घेते. घे. हे असं सुका बनवायचा थपथपीत. कोलंबी, बटाटा, टोमॅटो टाकून कोकम. असा कोकम का टाकायचा माहितीये? मच्छी आहे, मच्छीला उमस सुटते. बरोबर आहे. उमासते मच्छी अशी, म्हणजे खायला हे नाही, मन नाही लागत. असं कधी कधी उमस सुटते ना, माहिती असते लोकांना. बघा आता तू फक्त कसं झालाय ते सांग चुलीवरचा. आता इथे बघ आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. पहिला बटाटा शिजला काय बघ. बटाटा चिवळून बघतो. बरोबर चिवलते. शिजलाय, बटाटा पण शिजलाय आणि टोमॅटो पण त्या ग्रेव्ही बरोबर सर्व मिक्स झालेलं आहे. आता आपण टेस्ट करूया. टेस्ट करायची पण मम्मी कधी कधी असं वाटतं ना गरज नाही पडत, कारण चुलीवरती त्या सुगंधानेच आपल्याला माहिती पडतं की रेसिपी एकदम छान झाली आहे. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा चिंगला किंवा कोळंबी कोणाकोणाची फेवरेट आहे, म्हणजे कोणाकोणाला खूप आवडते खायला. मला तर खूप आवडते खायला. अशी असो, ग्रेव्ही असो किंवा फ्राय असो किंवा तवा फ्राय असो किंवा काय असो. आमच्या रिलेटिव्ह मध्ये सर्वांना आवडते. आमच्या ते मावशांना तर लयच आवडते. ती मोठी मावशी ना 2 नंबरवाली, कमी बोलणारी, हायटेड जास्त, तिला तर लय आवडतात हे सर्व. खूप छान वाटतं. टोमॅटोचं पण मिक्सिंग, तुझ्या कोकम पण टाकलं त्याच्या पण मिक्सिंग मध्ये चव एकदम आंबट चिंबट झाली. तुम्ही लहान होतात ना तेव्हा अशी ती बनवून द्यायची. म्हणून मी त्याच्यामध्ये बटाटा टाकून. आता खाल्ल्यावर ती आठवण आली ना, म्हणून मी तुम्हाला ते सांगितलं की त्यांच्या घराची आठवण आली. रेसिपी एकदम छान आहे आणि तुम्ही सुद्धा अशीच बनवून बघा. आणि बनवल्यानंतर आम्हाला कमेंट पण करा की रेसिपी कशी झाली. आणि चुलीवरचे पदार्थ तुम्हाला कसे वाटतात ना ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. आणि एक कंप्लेंट आहे, तुम्ही व्हिडिओला लाईक नाही करत. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आता तुम्हाला इथे मी डाळ दाखवते माझी. कुकरला लावले बघा, झटपट डाळ. कलर बघ, कलर बघा मस्त डबल झालं. आता डबलते बघ. आता मच्छी करेपर्यंत कुकर एकदम मस्त थंड झालाय. आणि बघा आपल्या एकच भाताबरोबर खाल्लं तर एकच एक खाण्याची मजा असते ना, ती लय भारी असते मजा. बटाट्याची फोडं घ्यायची, तांबट्याची फोडं घ्यायची, डाळ घ्यायची. बघा अशी डाळ बनवा तुम्ही पण. हे झालं आमच्या मम्मीचं ताट. हे आता माझं जेवण झालं. तुम्ही पण या जेवायला. हा, उपासाचं. पप्पूने मच्छी खाल्ली ना, माझं हे डाळ भात भाजी जेवण. भाजीची गरज नाही. लोणचं घ्यायचं, नाहीतर असं खाली डाळी बरोबर खाऊ शकता. एकदम मस्त. आता मी जेवायला घेते.